नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी बघा काय करते, आमलेटची आमटी. अंड्याची आमटी न म्हणता आमलेटची आमटी म्हटलं की काय असं वाटेल, पण खरंच मी आमलेटची आमटी करते. यासाठी 2 अंडे घेतली मी आणि त्याचं सिंपल असं आमलेट करून घेते आहे. फक्त मीठ टाकले त्यामध्ये. आणि हे आमलेट मी आता थोडंसं आपण एकदम फ्राय करतो त्यापेक्षा जरा अगोदर काढायचं, जेणेकरून आपल्याला पलटता येईल एवढं हे फ्राय करायचं. आता ही मालवणी पद्धतीचं मी कांदा, खोबरं, लसूण वाटण भाजपाचं घेतलेलं आहे. त्यामध्येच मी गरम मसाला वगैरे आणि भाजका मसाला टाकलेला आहे. आणि हे वाटण हे 5 मिनटं उकळल्यावर मी आता त्याच्यात टाकले हे ते आमलेटचे पीस. जसे आपल्याला शेपमध्ये हवे असतील लहान मोठे तसे करून घ्यायचे. आणि ही आमलेटची एक 5 ते 7 मिनटं मंद गॅसवर ठेवायची आमटी. इतकी छान लागते, नक्की करून बघा. थँक्स फॉर वॉचिंग.